टेबलावर हाय क्वालिटी माल दिसतात, बारक्यान हत्यार काढून मालाची चाचपणी केल्या। ही स्टोरी वाईच पहिल्यापासून ऐका। लोअर परेल का समुद्री मार्गाने हाय क्वालिटी माल येणार आहे ह्याची टिप मी डोंबिवलीच्या नॉडी बायका घेऊन आमची व्हाईट कॉलर पिकाचू गँग धडाकली आनंदी आनंदी आनंदगडे हकडे तकडे चोईकडे सर्व अगदी म्हावरा रेमटावत होते। पिकाचू गँग येता सोन्याभाईने पापलेट खेकडो कोळंबी बोंबील चिकन सर्व हाडून टेबलावर ठेवले। आमच्या नॉडी भाईने तंदुरी पापलेट का घष्टवत हाणून हिसको दिल्या, तर हे बारक्या भाईने सरळ सरळ सामान काढून डेंगो फोडले, तर थोरल्या भाईने क्रॅप लॉलीपॉप का क्रॅक करता आमच्या लेडी डॉनने प्रॉन्स कोळीवाड्याक चांगलो हिसको दिल्या। मगे मी सवाल जवाब न करता चिकन काळी मिरी कबाब घेतलंय। हैसर नॉडी भाईने बोंबील बोमटोक घेतात, सोन्याबाईने प्रॉन्स थाळी, तिसरे थाळी, पापलेट थाळी, मटन थाळी आणि सुरमई थाळी हाडली। तावसर नॉडी भाईने सुरमई थाळीवर झडप मारल्या। मगे आम्ही ऐकताव काय सर्वांनी मिळून थाळ्यांवर धाड टाकलं। धाड एवढी जबरदस्त होती की लोअर परेल का पिकाचू गँगची दहशत मांजली। आम्ही दहशत मांजवताच माका आयेचो फोन इलो। आयेक सांगले आमच्या नॉडी भाईका घेऊन मी जेव केलं। तावसर आये म्हणता गावात येवा तुमची भाईगिरी बाहेर काढताय। आयेची धमकी येताच आम्ही गपचूप जेवक लागलो। मगे तुम्ही केव्हा येतास आनंदित दहशत मांजव।